महिला आरक्षणाबाबत केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये प्रतिज्ञापत्र सादर केलंय. महिला आरक्षण तात्काळ लागू केलं जाऊ शकत नाही असं सरकारचं म्हणणं आहे. जया ठाकूर यांनी दाखल केलेली याचिका घटनाबाह्य आहे. न्यायालयानं याचिका रद्द करावी अशी मागणी देखील सरकारकडून करण्यात आली आहे. कायद्याला अनुसरूनच राजकारणामध्ये महिलांना आरक्षण देण्यात आलं असं केंद्र सरकारनं म्हटलं आहे.